मे महिन्यात कधी स्वेटर घालावा लागेल असं स्वप्नात पण विचार केला नव्हता. नक्की मे महिन्यात चालू आहे ना. नाही, मला का असं वाटतंय की उन्हाळ्यासाठी केलेले प्लॅन्स काय सांगू. आता घरीच बसा. रिमझिम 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 सन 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 हवा टिप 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 बूंदे गुर्राते बिजलियां पाऊस आणि आंबे नवीन कॉम्बिनेशन अनएक्सपेक्टेड. जैसा फिल्मों में होता है हो रहा है.